दोस्तों, फार्मिंग ट्यूब में आपको मिलेंगे खेती से संबंधित वीडियोस और साथ ही प्रगतिशील किसानों के सुझाव जो आपके लिए लाभदायक होंगे। इसलिए फार्मिंग ट्यूब से जुड़े रहने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियोस को लाइक करें और हाँ, घंटी का निशान ज़रूर क्लिक करें, जिससे हमारे सारे वीडियोस आपको सही समय पर मिलते रहें। मिलीबग हे द्राक्ष शेतकऱ्यांना काही अपरिचित आहे असं काही नाहीये। सर्वात महत्त्वाची गोष्ट मिलीबगसाठी आपण जी करतो ती सुरुवातीला, अगदी छाटणीच्या सुरुवातीला करतो। पहिल्या 3 ते 4 दिवसामध्ये खोड धुणे, खोड आणि वालांडे धुणे। ह्या खोड आणि वालांडे धुताना आपण काय वापरतो, याच्यामध्ये 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात। मिलीबगची जर मागच्या सीझनमध्ये संख्या जास्त असेल तर ती आपण नियंत्रित करून घेणे, अंडी असतील तर त्यांच्यासाठी अंडीनाशक औषध वापरणे। इथं पुन्हा तोच विषय येतो की आपण एक्सपोर्टसाठी काम करतोय की लोकलसाठी करतोय। आपल्याला जर MRL सांभाळायचे असतील तर आजच्या तारखेला आपल्याला मिलीबगसाठी केमिकलमध्ये कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे। जे आहेत ते मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार जर आपण इथं वापरलेत, ज्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत अशा काही गोष्टी, तर ते इथं शक्य नाही, कारण त्याची MRL आपल्याला पुढे चान्सेस आहे कमी होण्याची। त्यामुळं ते आपण वापरून आज रिस्कमध्ये येऊ शकतो। जर या ठिकाणी खोड ओलांडे वॉशिंगसाठी बायोलॉजिकल औषधं पुन्हा याला असं झालेलं आहे की आपल्याकडं जे पर्याय उपलब्ध आहेत ते पर्याय ऑलमोस्ट संपल्यासारखे आहेत। इथं बायोलॉजिकल औषध वापरावं लागतील। त्यानंतर ही खोड ओलांडे धुतानाची गोष्ट, ह्या वेळेला आपण पाणी कमीत कमी वापरून व्यवस्थित खोड ओलांडे धुणे होण्यासाठी ह्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं स्टिकर वापरणं गरजेचं आहे। स्टिकर स्प्रेडर जे आपण म्हणतो ते, हे योग्य प्रमाणात वापरलं, खोड ओलांडे अगदी व्यवस्थित धुवून घेतले तर इथं मिलीबगची सुरुवातीची जी संख्या आहे ती अगदी नियंत्रणात राहते। त्यानंतर आपण मिलीबग मधल्या काळात मिलीबगचा फारसा त्रास होत नाही, पण जर खोड ओलांडे धुतलेले नसतील तर काही काळानंतर जेव्हा ऑक्टोबरमध्ये ऊन वाढतं त्यावेळेला आपल्याला अगदी सुरुवातीच्या काळात सुद्धा मिलीबग दिसतो। आणि हा मिलीबग अगदी पोग्याच्या स्टेजला जर असेल तर तो जो छोटा पोगा असतो किंवा जी फूट असते तिथं मिलीबगने रस शोषल्यामुळे ती वाकडी तिकडी होते। तिथं आपण मिलीबगला फारसे काही पर्याय करू शकत नाही, म्हणून अगोदर जे खोड ओलांडे धुण्याचं त्रासदायक काम असलं तरी ते आपल्याला करायला पाहिजे। नंतर दुसरा विषय येतो मिलीबगला ड्रेंचिंग। मिलीबगसाठी जेव्हा आपण ड्रेंचिंग घेतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुळी ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे। म्हणजे मुळी जर ॲक्टिव्ह असतील, आपण जे औषध ड्रेंचिंग म्हणून देतो आहे झाडाला, ते औषध त्या ठिकाणी मुळीकडून व्यवस्थित अपटेक होतं। ही स्टेज आपल्या बागेत कधी मिळते मित्रांनो, सगळ्यात चांगली स्टेज असते फ्लावरिंग सेटिंग। ह्या वेळेला आपण मुळीसाठी खूप चांगलं कामं केलेले असतात। हीच वेळ आहे ज्या ठिकाणी आपण दिलेलं ड्रेंचिंगचं औषध खूप चांगल्या पद्धतीने झाडामध्ये आंतरप्रवाही होतं। आता ह्या ठिकाणी आपल्याकडे पर्याय काय काय आहेत ते बघूया। इमिडाक्लोप्रिडची जी MRL आहे त्या पद्धतीने जर विचार केला तर ह्या ठिकाणी इमिडाक्लोप्रिडसुद्धा आपण वापरू शकतो। परंतु जे आपण इमिडाक्लोप्रिडचं प्रमाण याच्या आधी वापरत आलेलो आहे, ओव्हरडोस करणे हे कमी करायला लागेल। 1 मिलीपर्यंत एका झाडाला इमिडा किंवा 1 ग्रॅम इमिडा आपण 1 लिटर पाण्यामध्ये टाकून ह्या ठिकाणी जर ड्रेंचिंग केलं 70% WG सोल्युशन तर हे सेफ राहील या ठिकाणी। किंवा ज्या ठिकाणी खूप लवकर सॅम्पल येणार आहे 120 दिवसाच्या आतमध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला इमिडा वापरण्याची रिस्क न घेता आपण क्लोथियानिडिंग घेऊ शकतो। क्लोथियानिडिंग घेताना 0.25% म्हणजे 4 झाडांना 1 ग्रॅम जाईल अशा हिशोबाने जर आपण केलं तर ह्या ठिकाणी त्याचं अपटेक खूप चांगलं होतं आणि आपल्याला पुढे जाऊन आणखी एकदा ह्या गोष्टीचं ॲप्लिकेशन करायला मिळेल ही पण आपल्याला एक खात्री असते। त्यानंतर मार्केटमध्ये एक दुसरं औषध उपलब्ध आहे, ते आहे थायमेथॉक्झॅमचं सोल्युशन। ब्रँड नेम मी घेत नाही या ठिकाणी, कारण ते बरेच ब्रँड्स उपलब्ध आहेत मार्केटमध्ये। आपण बघूया त्याचंही 1 ते 1.5 मिलीपर्यंत आपण या ठिकाणी जर एका झाडाला ड्रेंचिंग दिलं 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन, तर ही स्टेज सर्वात चांगली आहे। इथं आपटे खूप चांगलं होतं आणि मिलीबगची पॉप्युलेशन बऱ्याचदा इथूनच वाढायला सुरुवात झालेली असते। आपल्याकडं जे मिलीबग आहे बऱ्याचदा आपल्या बागेमध्ये मल्चिंग असतं किंवा आसपास जे काही आपण काँग्रेसचं गवत म्हणतो ह्याच्यामुळे त्या ठिकाणी मिलीबगची पॉप्युलेशन असते। सुरुवातीला ही पॉप्युलेशन आपल्याला बागेला त्रास देत नाही, गवतावरती इकडं तिकडं वाढत असते, पण जेव्हा ती त्रास द्यायला येते तोपर्यंत त्याची संख्या खूप वाढलेली असते। या ठिकाणी जर आपण व्यवस्थित ड्रेंचिंग झालेली राहिली तर आपण त्याचा धोका कमीत कमी 50 ते 60% कमी करून ठेवतो। ही सगळ्यात चांगली स्टेज आहे। याच्यानंतर पुढे पुन्हा आपण सेटिंग झाल्यानंतर एकदा खोड ओलांडे धुण्याची प्रॅक्टिस याच्या आधी करत होतो,
पण या ठिकाणी पुन्हा एकदा तेच की आपल्याकडं सेफ केमिकलमध्ये कुठलाही ऑप्शन राहिलेलं नाही, कारण ह्याची एम आर एल जे केमिकल आपण याच्या आधी वापरत होतो त्याची एम आर एल म्हणजे अगदी नाव न घेता सांगतो, ह्या औषधांमध्ये आपण घेत होतो डायक्लोरोवासमध्ये पण डिटेक्शन येण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आय जी आय कॅटेगरी इन्सेक्टिसाईड ग्रोथ इनिबिटर ह्या कॅटेगरीतले जे औषधं होते आपण जे वापरत होतो बऱ्याच कंपन्यांचे होते ते जे वापरत होतो त्याच्यामध्ये सुद्धा रेसिड्यू येण्याचे चान्सेस वाढल्यामुळं आपण थांबून घेऊया त्या गोष्टींना. मी पुन्हा तेच सांगेल, बायोलॉजिकल औषध जे सेफ आहे असं एखादं औषध तुम्ही दोन डिपिंगच्या दरम्यान जी सेटिंग ते 10 mm स्टेजमध्ये करतो आपण ह्या दोन डिपिंगच्या दरम्यान पुन्हा एकदा व्यवस्थित खोड ओलांडे धुण्यासाठी वापरावं. पण याच्यामध्ये कुठलंही स्टिकर न वापरलेलं कधीही चांगलं. ह्या वेळेला जर खोड ओलांडे धुतले म्हणजे आधीची ड्रेंचिंग इथं खोड ओलांडे धुणं इथपर्यंत आपण 70-80% मिलीबगला कंट्रोल करतो खूप चांगल्या प्रकारे. आसपासच्या बागेमध्ये जर ह्या वेळेला मिलीबग नसेल तर मग इथून पुढं आपण बऱ्याचदा सेफ होऊन जातो. याच्यानंतर मिलीबग जर दिसला तर काय करू शकतो आपण, याच्यापुढे करण्यासारख्या फारशा गोष्टी नाही, पण अगदी 75 दिवसापर्यंत क्लोथियानिडीन वापरलेले लोकही आजही सेफ आहे. क्लोथियानिडीनचं असंच पुन्हा 0.25% म्हणजे 4 झाडांना 1 ग्रॅम हे जर प्रमाण आपण ड्रेंचिंगसाठी वापरलं तर आपल्याला पुन्हा याचे परिणाम चांगले मिळतात. परंतु पुन्हा हे परिणाम मिळण्यासाठी बागेत गवत नसावं, बागेमध्ये मुळीची स्थिती खूप चांगली असावी आणि बागेत पाणी देण्याची जी आपली पद्धत आहे ती वापसा स्थितीत असेल तर ह्या गोष्टींचा आपल्याला अपटेक चांगलं मिळतं, हे काम चांगलं करतात आणि मिलीबगचा कंट्रोल चांगला मिळतो. याच्यानंतर बायोलॉजिकल औषधांवरती जाऊया आपण. बरेचसे बायोलॉजिकल औषधं मिलीबगवरती उपलब्ध आहेत, यांचा वापर जर आपल्याला करायचा असेल तर तो फ्लावरिंगमध्ये स्प्रेईंगसाठी, त्याच्यानंतर आपल्याला पेपर जे आपण लावतो पाणी उतरण्याची स्टेज व्हरायझन स्टेज आपण म्हणतो या स्टेजला पाणी उतरत असताना आपण जर खोड ओलांडे धुण्यासाठी किंवा गच्च स्प्रे टाकण्यासाठी केला. आता बायोलॉजिकल औषधांमध्ये एकच गुणधर्म असतो की त्यांना त्यांचं योग्य वातावरण जर मिळालं तर आणि तरच हे काम करतील. आता इथं आपल्याला मिलीबगसाठी बायोलॉजिकल जे आपण म्हणतोय कंट्रोल करण्यासाठी व्हर्टिसिलियम लेकियानी नावाची ही बुरशी आहे, ह्या बुरशीला अगदी व्यवस्थित वातावरण मिळालं, तुम्ही व्यवस्थित कव्हरेजवरती लक्ष दिलं तर ही बुरशी आपल्या बागेत चांगल्या प्रकारे वाढते आणि मिलीबगवरती बायोलॉजिकल कंट्रोल पण चांगलं देते. परंतु फक्त ह्या एवढ्या बुरशीवरती आपण अवलंबून राहू शकत नाही, कारण आपल्या बागेत बुरशीनाशकांचा वापर अगदी जास्त प्रमाणात झालेला असतो. त्यामुळं ही मिलीबगसाठीची शेवटची पायरी आपण समजू. अगोदरचे जे काम आहेत खोड ओलांडे धुणे, दोन ड्रेंचिंग अगदी व्यवस्थित केलेल्या असल्या, त्यानंतर खोड ओलांडे धुणे दोन्ही डिपिंगच्या दरम्यान जर व्यवस्थित केलेल्या असतील, आपल्या बागेमध्ये तणांचं नियोजन जर अगदी व्यवस्थित असेल आणि मी म्हणतो आहे त्याप्रमाणे व्हर्टिसिलियम लेक्याने आपण 2-3 स्प्रे जर घेतलेले असतील, याचं प्रमाण आपल्याला कोणतं प्रोडक्ट मिळतं याच्याप्रमाणे डिपेंड राहील. हे जर व्यवस्थित असेल आत्तापर्यंत तर पुन्हा आपल्याला मिलीबगसाठी फारसा त्रास होत नाही आणि खूप काही प्रयत्न करावे लागत नाही. दोस्तों, फार्मिंग ट्यूब में आपको मिलेंगे खेती से संबंधित वीडियोस और साथ ही प्रगतिशील किसानों के सुझाव जो आपके लिए लाभदायक होंगे. इसलिए फार्मिंग ट्यूब से जुड़े रहने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियोस को लाइक करें और हाँ, घंटी का निशान जरूर क्लिक करें जिससे हमारे सारे वीडियोस आपको सही समय पर मिलते रहें.